उन्हाळा सुरू झालाय तर सर्वांची वाळवण्याचे पदार्थ, साठवणीचे पदार्थ करण्याची लगबग चालू झाली असेलच। आज आपण करणार आहोत कोकणाची ओळख असलेला असा मालवणी मसाला। ज्यालाच कोकणी मसाला किंवा भाजका मसालाही म्हटलं जातं। खूप जणांची रिक्वेस्ट आली होती या मालवणी मसाल्यासाठी, तर आता आपण फार वेळ अजिबात घालूया नको, लगेचच यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। मालवणी मसाल्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बेडगी मिरची। ही मिरची आपण 450 ग्रॅम घेतलेली आहे। ह्या मिरचीना किमान 2 ते 3 अशी कडकडीत उन्ह दाखवायची आहेत, ज्यामुळे ती छान अशी सुकली जाते आणि त्यानंतर त्याची देठं काढून घ्यायची आहेत। ह्याला छान ऊन दाखवल्यामुळे ही छान अशी कुरकुरीत होते। ही पहा, अगदी हातानेही सहज तुटली जाते। 50 ग्रॅम संकेश्वरी मिरची। ही मिरची तिखटपणासाठी घेतली जाते। ह्या मिरचीलाही 2 ते 3 अशी कडकडीत उन्ह दाखवायची आहेत आणि तिची देठही काढून घ्यायची आहेत। 50 ग्रॅम धणे, 10 ग्रॅम बडीशेप, जायपत्री 5 ग्रॅम, हळकुंड 5 ग्रॅम, मेथी दाणे 5 ग्रॅम, दालचिनी 5 ग्रॅम, जिरं 5 ग्रॅम, काळी मिरी 5 ग्रॅम, चिरफळ किंवा त्रिफळ 5 ग्रॅम, नागकेशर 5 ग्रॅम, लवंग 5 ग्रॅम, मसाला वेलची किंवा बडी वेलची 5 ग्रॅम, बाद्यान किंवा स्टार फूल 5 ग्रॅम, खडा हिंग 5 ग्रॅम, जायफळ अर्धा तुकडा, तमालपत्र 5 ग्रॅम, दगडफूल 5 ग्रॅम। साहित्यावरून आपल्या लक्षात आलंच असेल की आपला मसाला रंगाला गडद आणि तिखटाला मध्यम असा होणारा आहे। आपण इथे अर्धा किलो मिरचीचा मसाला करतोय। तुम्हाला जितका करायचा आहे, म्हणजे 1 किलो, 2 किलो, 3 किलो, 5 किलो जितका मसाला करायचा असेल तर त्याचं प्रमाण ह्याच्याच पटीने वाढवत न्या। गॅसवर जाड बुडाची पातेली ठेवायची आहे आपल्याला, ज्याच्यात आपण आता मसाले भाजून घेणार आहोत। गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे। आता या पातेलीत अर्धा चमचा तेल घालायचे। काळी मिरी, लवंग, नागकेशर आणि चिरफळ ही अगदी हलके हलके असं भाजून घ्यायची आहेत आपल्याला। ह्या मसाल्यांचा असा एक छान असा सुगंध यायला लागला की म्हणजे ते भाजले तसे समजून घ्यायचे आणि मग काढून घ्यायचे। हे सगळे मसाले आपल्याला अगदी बारीक फ्लेमवरच गरम करायचे आहेत। मसाल्यांचा छान आता वास यायला लागलेला आहे। आता 1 ते 1.5 मिनिट झाले, मसाल्यांचा छान वास यायला लागलाय। आता हे आपण मसाले काढून घेऊया। आता परत आपण अर्धा चमचा तेल घालूया आणि आता आपण बडी वेलची म्हणजे मसाला वेलची, दालचिनी जिचे मी बारीक तुकडे केलेले आहेत, बाद्यान हेही आपण अगदी बारीक गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं आहे। मसाल्यांचा छान वास यायला लागलेला आहे। हे मसाले आपण जवळजवळ 2 मिनिटं असे मंद गॅसवर परतून घेतलेले आहेत। आता हे मसाले आपण काढून घेऊया। आता आपण परत थोडंसं म्हणजे अगदी अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी असं तेल घालायचं आहे। आता ह्याच्यात आपण बडीशेप, जिरं, मेथी आणि जायपत्री हे मसालेही आपण आता परतून घ्यायचे। गॅसची फ्लेम अर्थातच मंद आहे। हे मसाले अजिबात करपवायचे नाहीयेत, त्यामुळे हे असे सतत हलवत राहायचे आहेत। या मसाल्यांचा वास असा यायला लागला, छान असा त्यांचा सुगंध यायला लागला की आपण ते मसाले भाजलेत असे समजून काढून घ्यायचे। मस्त सुगंध यायला लागलेले आहे।
हे मसालेही आपण 1.5 ते 2 मिनिटं असे परतून घेतलेत, कारण आपले पातेलेही आता गरम आहे. त्यामुळे आता आपण हे मसालेही लगेच काढून घेऊया. आता अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा तेल टाकून ह्याच्यात आपण दगडफूल परतून घ्यायचे. आपलं दगडफूलही छान भाजून झालेलं आहे. आपण हेही आता काढून घेऊया. आता आपण तमालपत्र भाजून घेणार आहोत. त्याकरताही अगदी थोडंसं तेल घालायचे आणि त्यात तमालपत्र आपण परतून घेऊया. आपली तमालपत्रही छान भाजून झाली आहेत. आता ही आपण काढून घेऊया. आता आपण जायफळ भाजून घेऊया. त्याकरता अगदी थोडंसं तेल घातलंय. आपण अर्ध जायफळ घेतलंय, त्याचे मी असे बारीक बारीक तुकडे केलेत. ते आता आपण भाजून घेऊया. आहा हा, काय मस्त वास यायला लागलाय. आपली कढई तापलेली आहे, त्यामुळे आता नंतर भाजणारे मसाले हे लगेच भाजले जातात. त्यामुळे त्यांच्याकडे विशेष लक्ष द्यायचं. चला, आपण जायफळ झाले, हे अर्धा ते 1 मिनिटात झालेलं आहे. आपण हे आता काढून घेऊया. आता आपण धणे भाजून घेणार आहोत. याच्याकरता अर्धा चमचा तेल घेतलंय आणि ह्याच्यात आपण धणे भाजून घेऊया. आपण सगळे मसाले छान भाजून घेतो, त्यामुळे या मसाल्याला भाजका मसाला असं म्हटलं जातं. धण्यांचा मस्त सुगंध सुटलाय. आता आपले धणेही छान भाजून झालेले आहे. आता आपण धणेही काढून घेऊया. आता आपण खडा हिंग भाजून घ्यायचे. थोडंसं तेल, खडा हिंग, खडा हिंग आहे बघा, छान असं फुलून आलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. आपण हिंग भाजून घेतलेलं आहे, तर तेल थोडंसं शिल्लक आहे. तर ह्याच तेलात आपल्याला हळकुंडाचे तुकडे भाजून घ्यायचे आहेत. आपलं हळकुंडही छान भाजून झाले. आपण हे आता काढून घेऊया. हा सगळा खडा गरम मसाला आपण छान भाजून घेतलेला आहे. आता आपण मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजण्यापूर्वी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, ती म्हणजे मिरच्या भाजताना तोंडाला रुमाल बांधून घ्यायचा, कारण मिरच्या भाजताना ठसका जातो. आता आपण कढईत अर्धा चमचा तेल घालतोय. ह्या तेलात आपण संकेश्वरी मिरची भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आपली मिरची छान भाजून झालेली आहे. ही जवळजवळ 4 ते 5 मिनिटं बारीक गॅसवर आपण भाजून घेतली आहे. आता ही आपण काढून घेऊया. आता कढईत मी 1 चमचा तेल घालते. आता ह्याच्यात आपण बेडगी मिरची भाजून घ्यायची आहे. मिरची सगळी एकदम न भाजता थोडी थोडी करून भाजून घ्यायची आहे. ह्या मिरचीला आपण छान ऊन दाखवलेलं आहेच. आपली कढई छान तापलेली आहे, त्यामुळे या मिरच्या सतत हलवत राहा. मिरचीचाही छान मस्त वास यायला लागलेला आहे. ही मिरची आपल्याला करपवायची नाहीये किंवा ह्याचा रंगही बदलू द्यायचा नाहीये. आपली कढई सुद्धा गरम आहे, त्यामुळे आपण आता ही मिरची काढून घेऊया. आपल्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत. आता परत अर्धा चमचा तेल घालून त्या मिरच्यांच्या ज्या बिया राहिलेल्या आहेत त्या आपण आता भाजून घ्यायच्या आहेत. ह्या बियाही
छान अशा मस्त भाजून घ्यायच्या। मिरचीच्या बियाही छान भाजून झालेल्या आहेत, ह्या आता आपण काढून घेऊया। आपण भाजून घेतलेला खडा गरम मसाला हा जरा गार झाल्यानंतर मी त्याला मिक्सरमधून बारीक करून काढलाय आणि त्यानंतर त्याला अगदी बारीक अशा चाळणीतून छान चाळून घेतलेला आहे। त्यानंतर मी मिरच्याही छान बारीक करून घेतल्या, त्याही जरा आपण परतून घेतल्यावर गार केल्या आणि त्यानंतरच त्याला मिक्सरमधून मी बारीक करून काढले आणि ह्यालाही आपण अगदी बारीक चाळणीने छान चाळून घेतलेला आहे। आता मिरची पूड आणि गरम मसाला हे दोन्ही आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे। हा सगळा मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे। आपला मसाला छान एकजीव करून घेतलेला आहे आपण। चला तर आपला मालवणी मसाला आता तयार आहे। मी अर्धा किलो मिरचीचाच मसाला केलेला आहे, त्यामुळे मी तो मिक्सरवर करून घेतला आणि चांगला चाळून घेतला आहे। तुमचा जर मसाला जास्त प्रमाणात करायचा असेल तर तो मसाले आणि मिरच्या भाजून झाल्यानंतर त्याला गार होऊ द्यायचं आणि लवकरात लवकर डंकावर नेऊन त्याचा मस्त असा मसाला करून घेऊन या। आपल्या मालवणी मसाल्याचा चव आणि स्वाद अगदी तशीच राहावी याकरता एक टिप्स सांगते तुम्हाला। तुम्ही मसाला करून आणलात की त्या मसाल्याचे थोडे थोडे भाग करून बाजारात मिळणाऱ्या प्लास्टिकच्या पॅकिंगच्या पिशवीत मस्त असे पॅक करून ठेवा, म्हणजे जेव्हा जसा लागेल तशी एक एक पिशवी काढून त्याचा दीर्घकाळ आस्वाद घेऊ शकाल। तुम्ही लवकरात लवकर हा मसाला तयार करून ठेवा, कारण हा मसाला वापरून आपण लवकरच काही रेसिपी करणार आहोत, जशा की ओल्या काजूची उसळ, सुकं चिकन आणि माशाचं तिखलंही। धन्यवाद।